नमस्कार मित्रांनो, तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल एडिटर अर्जुन यामध्ये तुमचं स्वागत आहे। तुमच्यासाठी मित्रांनो आज मी खूप जबरदस्त आणि कडक असा भांडी दुकान स्पेशल बॅनर डिझाइन पिलपेल आज तुम्हाला प्रोव्हाइड केला आहे। मित्रांनो काही दिवस झाले आपल्या चॅनलवर रेग्युलर व्हिडिओ येत नव्हते, कारण माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मित्रांनो मी व्हिडिओ घेऊन आले नाही शिकलं। त्यासाठी मित्रांनो आज तुमच्यासाठी खूप जबरदस्त आणि कडक असा व्हिडिओ मी घेऊन आलेला मित्रांनो। चला तर मग मित्रांनो तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या कडक आणि जबरदस्त अशा व्हिडिओला सर्वप्रथम सुरुवात करून घेऊया। डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला अशा प्रकारे पिलपेलची जी लिंक आहे लिंक दिसणार, त्या लिंकवर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं, क्लिक करायचं। मग क्लिक केल्यानंतर मित्रांनो ही जी लिंक आहे ना मित्रांनो डायरेक्ट क्रोम किंवा ब्राउझरमध्ये रिडायरेक्ट होऊन जाणार। इथे पाहू शकता ही जी लिंक आहे ना आता ब्राउझरमध्ये ओपन झालेली आहे। ओपन झाल्यानंतर काय येणार मित्रांनो, आपला इथून पिलपेल जी आहे ना तर डाउनलोड करून घ्यायची। सर्वप्रथम आपलं नेट ऑन असावं लागेल मित्रांनो। मग आल्यानंतर इथे पाहू शकता 𝙺𝙸𝙇𝙻𝙺𝙸 अशा प्रकारची जी पिलपेल आहे ना ती आलेली आहे। आल्यानंतर याच्यावर डाउनलोडचं ऑप्शन दिसणार ना मित्रांनो, त्याच्यावर सर्वप्रथम आपण क्लिक करून घ्यायचं। इथे डाउनलोड ऑप्शनवर क्लिक करायचं, तिथे पाहू शकता तुम्ही इथं डाउनलोड ही जी फाईल जी आहे ना मित्रांनो डाउनलोड होत आहे। मग इथं काय करायचं, आपल्याला डाउनलोडचं जे सेक्शन आहे ना त्या सेक्शनमध्ये सर्वप्रथम आपण जायचं। गेल्यानंतर इथे पाहू शकता आपली जी पिलपेल आहे तिथे डाउनलोड वगैरे झालेली आहे। या फाईलला सर्वप्रथम आपण काय करायचं, ओपन करून घ्यायचं आणि इथून जे आहे ना मित्रांनो RR ॲप्लिकेशनमध्ये ही जी फाईल आहे ना मित्रांनो सर्वप्रथम आपल्याला एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायची। आणि मित्रांनो हे झिप फाईल जी पिलपेल तुम्हाला प्रोव्हाइड केली आहे त्या पिलपेलला जो पासवर्ड आहे, आणि पासवर्ड जो आहे ना मित्रांनो मी व्हिडिओमध्ये कोठे पण देईल, त्यासाठी व्हिडिओला कोणी पण स्किप करू नका। आणि जो पासवर्ड आहे ना मित्रांनो तुम्हाला शोधून घ्यायचं। मग शोधल्यानंतर मित्रांनो इथं जो पासवर्ड आहे तो इथं पासवर्ड जो आहे ना मित्रांनो टाकून घ्यायचं आहे। मित्रांनो इथे पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे पासवर्ड वगैरे टाकणं झाल्यानंतर काय करूया, सर्वप्रथम मित्रांनो इथून मोबाईलचं जे नेट आहे ना मित्रांनो ते सर्वप्रथम मी ऑफ करून टाकतो। इथून नेट ऑफ वगैरे झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं, इथून फोन स्टोरेजमध्ये जायचं। इथं ऑल सिलेक्शनवर जाऊन इथून आपण फाईल मेजरमध्ये सर्वप्रथम मित्रांनो आपण आलेले आहे। आल्यानंतर आपण फाईल कोणती डाउनलोड केली होती मित्रांनो, 𝙺𝙸𝙇𝙻𝙺𝙸 अशा प्रकारची जी पिलपेल आहे ती आलेली आहे। आल्यानंतर ही जी पिलपेल आहे त्या पिलपेलला काय करायचं, कॉपी करायचं। मग इथं ऑल सिलेक्शनवर जाऊन पिक्सेल ॲप प्रेसेटमध्ये तुमच्या पद्धतीने तुम्ही पेस्ट करू शकता। मी तिथं नाही करणार मित्रांनो, इथे फॉन्ट नावाचा जो फोल्डर आहे त्याच्यामध्ये मी ही जी फाईल जी आहे ना मित्रांनो ती सर्वप्रथम इथून पेस्ट केलेली आहे। कारण मित्रांनो पिक्सेल ॲप प्रेसेटमध्ये खूप सारे फाईल झाले, त्याच्यामुळे शोधण्यासाठी टाईम लागेल। त्यासाठी मी मित्रांनो इथे फॉन्ट नावाचा जो फोल्डर आहे ना त्याच्यामध्ये ही जी फाईल जी आहे ना पेस्ट केलेली आहे। मग इथून सर्वप्रथम आपण पिक्सेल ॲप नावाची जी ॲप्लिकेशन ओपन केलेली आहे, ओपन केल्यानंतर इथून जी नेक्स्ट स्टेप आहे ते पण सांगणार आहे। इथे open.pl ऑप्शन दिसणार मित्रांनो, तुम्हाला पाहू शकता तुम्ही त्या ऑप्शनवर सर्वप्रथम तुम्हाला क्लिक करून घ्यायचं। क्लिक केल्यानंतर इथे PLPचा ऑप्शन दिसणार, त्याच्यावर क्लिक करायचं। इथे फाईल मॅनेजर ओपन होऊन जाणार मित्रांनो। आता आपण ही जी फोल्डर होता ते कयामध्ये पेस्ट केले होते मित्रांनो, पिलपेल फॉन्ट नावाच्या फोल्डरमध्ये। इथे पाहू शकता खालच्या साईडने सर्वात लास्टला इथं जे पिलपेल आहे मित्रांनो 𝙺𝙸 भांडी दुकानची अशी जी पिलपेल आहे ती इथे सर्वप्रथम तुम्हाला इथे दिसणार आहे, पाहू शकता। मग यानंतर काय करायचं, इथे ओपन अँड ॲडचा ऑप्शन सर्वप्रथम तुम्हाला दिसून जाणार, ओके करायचं। इथं खाली पण ओके अजून एकदा करायचं। मग इथं बॅक साईडला जी आहे ना मित्रांनो आपली पिलपेल आलेली आहे। आल्यानंतर इथून सर्वप्रथम काय करायचं, आपल्याला बॅक जायचं। बॅक गेल्यानंतर ते पाहू शकता खूप जबरदस्त आणि कडक असा मित्रांनो तुम्ही व्हिजिटिंग कार्ड बनवू शकता। आणि जर तुम्हाला एखादा ऑर्डर वगैरे झाला समजा भांडी दुकानचं, आणि यूट्यूबवर मित्रांनो भांडी दुकानचं जे बॅनर आहे ते कुठं पण भेटणार नाही तुम्हाला, कारण फर्स्ट टाईम जे आहे ना मित्रांनो मी एडिट वगैरे करून टाकलेलं आहे। मित्रांनो चॅनलवर तुम्ही आपल्या फर्स्ट टाईम आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा। आणि मित्रांनो याच्यापेक्षा पण भारी जबरदस्त आणि कडक अशी व्हिडिओ मी घेऊन येत असतो। थोडे मित्रांनो एक्झाम वगैरे असल्यामुळे मी थोडं बिझी होतो, त्याबद्दल समजून घ्या मित्रांनो। आता यानंतर आपले व्हिडिओ जे आहे ना मित्रांनो रेग्युलर इथून येणार। मग सर्वप्रथम काय करायचं, आपल्याला इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर नावाची जी ॲप्लिकेशन आहे ती सर्वप्रथम ओपन केलेली आहे। मग मित्रांनो इथे काय करायचं, तुम्हाला एक्झाम्पलसाठी सांगायला मित्रांनो जय शिवराय हे जे नाव टाईप केलं, कारण एखाद्या भांडी दुकानचं जे नाव टाकायचं असेल तुम्हाला तर इथून सर्वप्रथम युनिक कोड काढायचं। मग इथं कॉपी नावाचा ऑप्शन दिसतं, त्याच्यावर क्लिक करून हा जो युनिक कोड होता ना मित्रांनो तो सर्वप्रथम मी इथं काय केलेला आहे, कॉपी वगैरे करून घेतलेला आहे। मग यानंतर काय करायचं, इथं 𝙺𝙳𝙗 भांडी दुकान आहे ना ते समोरचं जे 𝙺𝙳 आहे ते सर्वप्रथम रिमूव्ह करतो। मग आता जे जय शिवराय ते टाकून देतो। टाकल्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही मित्रांनो खूप जबरदस्त आणि कडक अशा प्रकारे जे नाव जे आहे ना मित्रांनो इथे ॲडजस्टमेंट वगैरे सर्व काही झालेलं आहे। आणि मित्रांनो हा जो फॉन्ट जो आहे ना तो फॉन्ट पण जबरदस्त आहे। मग जर समजा इथं मी टेक्स्ट आता ॲड केलं होतं, त्याचा जर कलर जर तुम्हाला नाही आवडला, जर एक्झाम्पलसाठी सांगायलो जर आवडला नसेल तर तुम्ही इथून सर्व काही कलर जे आहे ना मित्रांनो चेंजेस वगैरे तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकता। मग इथे ग्रेडेड मधून बी कलर आहेत, तुमच्या पद्धतीने तुम्ही जो कलर पाहिजे तुम्हाला तो तुम्ही ॲड वगैरे करू शकता। तसं काही विषय नाही भावनो, मी दिलेलेच कलर ठेवा, तुमच्या पद्धतीने तुम्ही ठेवा, तसं काही विषय नाही। मग याच्यामध्ये अजून खूप सारे चेंजेस जे आहे ना मित्रांनो तुम्ही करू शकता अशा प्रकारे। हे सर्व झाल्यानंतर आणि मित्रांनो इथंपर्यंत जर आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, आणि चॅनलवर जर आपल्या फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। आणि मित्रांनो जर समजा इथून कोणती PNG दुसरी कोणती ॲड करायची असेल तर तुम्ही ॲड करू शकता, आणि इथून सर्व PNG आहे ना मित्रांनो रिमूव्ह वगैरे करू शकता। मित्रांनो मी तुमच्यासाठी सर्व काही दिलेलं आहे, आणि तुम्हाला डायरेक्टली असं PNG वगैरे ॲड करून नाही दिलं, तुम्हाला एडिट पण करता यावं मित्रांनो, त्यासाठी मी ही जी फाईल दिलेली आहे। आणि जर समजा इथून जर पिलपेल जर तुम्हाला कोणती PNG ॲड करायची असेल तर तुम्ही इथं
इथे इम्पोर्टचं ऑप्शन आहे ना मित्रांनो, त्याच्यावर क्लिक करून इथे एडिट करू शकता. जर समजा इथे मोबाईल नंबर असो किंवा ग्राहक आहे त्या ग्राहकाचं नाव वगैरे देऊ शकता. मग इथून काय करायचं, मग आपली PIL जे सेव्ह करायचं इथे सेव्हच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. अल्ट्राच्या ऑप्शनवर क्लिक करून इथे सेव्ह टू गॅलरीच्या ऑप्शनवर क्लिक करून आपली फाईल जी आहे ना मित्रांनो गॅलरीमध्ये चांगल्या प्रकारे सेव्ह होऊन जाणार. व्हिडिओ कसा वाटला